Hello friends, we have started topic solutions. We have seen the introduction for that. Then we have seen the concept of solute and solvent. From that solute and solvent, there is a formation of solution. Okay, solution, it is formed due to combination of and another one it is a solvent. Okay, solute it is present in small quantity and solvent it is present in large quantity. And when we dissolve solute into solvent, there is a formation of solution. Today, we will see our next point, capacity of solution to dissolve the solute. Means how much quantity or how much amount of solute it can be dissolved into a solvent. Okay. Suppose that the solution it is added to a solvent and it dissolves readily at first. आपण सोल्यूट आपण सॉल्व्हंट मध्ये ऍड केलं तर स्टार्टिंगला काय होणार आहे तर ते पटपट डिझॉल्व्ह होणार आहे. ओके, याचं रिझन काय आहे तर फिगर मध्ये व्यवस्थित बघून घ्या बघा. ओके, इकडे काय दिसत आहेत बघा तर तो क्रिस्टल दिसतोय कम्प्लिटली. ओके, हा आहे क्रिस्टल. ठीक आहे, आपला कम्प्लीट क्रिस्टल आहे आणि या क्रिस्टल मधून हे जे सोल्यूटचे पार्टिकल्स आहेत हे काय होतात तर सोल्युशन मध्ये जात आहेत बघा. इथे खाली कम्प्लीट इमेज आहे. ओके, इट इज ए अनसॅच्युरेटेड सोल्युशन की ज्याच्यामध्ये काय होतंय बघा, स्टार्टिंगला जेव्हा आपण सोल्यूटचे ऍडिशन करू तेव्हा सोल्यूटचे जे पार्टिकल्स आहेत किंवा थोडक्यात ॲटम्स म्हणूयात आपण, हे काय होतात सॉल्व्हंट मध्ये मिक्स होत आहेत आणि तिथं सोल्युशन तयार होतं. ठीक आहे, आता काय होणार आहे द डिझोल्युशन देन स्लो डाऊन ॲज मोर सोल्यूट इज ॲडेड. आपण जर जास्त सोल्यूट आता इथे ऍड केलं तर हे डिझोल्युशन काय होणार आहे स्लो डाऊन होणार आहे किंवा कमी कमी होत जाणार आहे. ओके, इफ वी कंटिन्यू द ऍडिशन ऑफ दिस सोल्यूट दिस डिझोल्युशन इट स्टॉप्स द सोल्युशन ॲट दिस पॉइंट. इट इज कॉल्ड ॲज सॅच्युरेटेड सोल्युशन. आता इथं काय होतं जर जास्त आपण सोल्यूट जर ऍड केलं तर तिथं काय होतं की ते जे सोल्यूट जे डिझॉल्व्ह होत आहे सॉल्व्हंटमध्ये ही कॅपॅसिटी काय होते एंड होते. ओके, काय एंड होते तर त्याचं रिझन दिलेलं आहे बघा. तर काय रिझन आहे, सिंपल रिझन आहे, बिकॉज ऑफ द डायनामिक इक्विलिब्रियम कॅन बी रिच्ड वेअर द नंबर ऑफ सोल्यूट मोलिक्युल्स लिव्हिंग द क्रिस्टल टू पास इन टू सोल्युशन इट इज इक्वल टू द नंबर रिटर्निंग फ्रॉम द सोल्युशन टू द क्रिस्टल. आता स्टार्टिंगला काय झालं होतं इथून सोल्यूटचे जे पार्टिकल्स होते हे छोटे छोटे पार्टिकल्स हे फक्त कुठे जात होते सॉल्व्हंट मध्ये जात होते. म्हणून हे ॲरो बघा, नंबर ऑफ ॲरोज काय आहेत बघा इकडे जास्त आहेत बघा. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर केसमध्ये काय झालं की जे डिझोल्युशन आहे ते स्टॉप झालं. तर याचं रिझन काय होतं तर आता हे ॲरोज बघा काय झालं तर इकडून काय झाले क्रिस्टलमधून सॉल्व्हंटमध्ये हे पार्टिकल्स गेले आणि त्याच्यानंतर काही पार्टिकल्स त्याच टायमिंगला ते जे सोल्युशन आहे तयार झालेलं ओके त्याच्यातून पुन्हा क्रिस्टलकडे आले. ओके, आणि हे काय बघा इक्वली आहे बघा. या कंडिशनला म्हटलं जातं सॅच्युरेटेड सोल्युशन वेअर इक्विलिब्रियम इज प्रेझेंट इन बिटवीन द लिव्हिंग क्रिस्टल्स अँड इन रिटर्निंग क्रिस्टल्स. ठीक आहे, dynamic equilibrium can be reached where the number of solute molecules leaving the crystal to pass into solution is equal to number of returning from the solution. याला काय म्हटलं जातं सॅच्युरेटेड सोल्युशन. म्हणजे काय तर याच्या पुढे आता हे डिझॉल्व्ह होणार नाही. ओके, हा एक्सपेरिमेंट तुम्ही घरी देखील तयार करू शकता. एकदम सिंपल एक्सपेरिमेंट आहे. पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये तुम्ही मीठ टाकत जाऊ आपलं कॉमन सॉल्ट NaCl याचे ऍडिशन करा. हे आधी स्टार्टिंगला डिझॉल्व्ह होईल. ठीक आहे, त्याच्यानंतर काही जास्त क्वांटिटीमध्ये टाकलं तर ते डिझॉल्व्ह होणार नाहीत ॲज इट इज खाली राहणार आहे. ओके, ते जे खाली राहणार आहे किंवा डिझॉल्व्ह होण्याची जी प्रोसेस आहे ती स्टॉप होणार आहे. स्टॉप म्हणतोय मी, याच्या पुढे डिझॉल्व्ह होणार नाही. याला काय म्हणायचं सॅच्युरेटेड सोल्युशन. ठीक आहे, thus the saturated solution it contains the maximum amount of solute dissolved in a given amount of solvent at a given temperature. हे खूप इम्पॉर्टंट आहे, ॲट अ गिव्हन टेम्परेचर त्याच टेम्परेचरला. ओके, कारण हे जर टेम्परेचर इन्क्रीज केलं तर पुन्हा एकदा काय होतं तिथे तर डिझोल्युशन वाढत जातं.
टेम्परेचर इन्क्रीज केलं तर डिझोल्युशन काय होत जातं, वाढत जातं. म्हणून बघा साखरेचा पाक असतो बघा, गरम केलं की अजून आपण साखरचे ॲडिशन करतो, शुगर ॲड करतो. ठीक आहे. सॅच्युरेटेड सोल्युशन कंटेन्स मॅक्झिमम अमाऊंट ऑफ सोल्यूट डिझॉल्व इन ए given amount of solvent at a given temperature. Now, a solution containing greater than the equilibrium amount of solute, it is said to be a supersaturated solution. ओके, असं सोल्युशन की ज्याच्यामध्ये सॅच्युरेटेड सोल्युशन पेक्षा पण जास्त सोल्यूट आहे, सॅच्युरेटेड सोल्युशन पेक्षा पण जास्त सोल्यूट आहे, की जिथं असे खाली क्रिस्टल राहिलेले आहेत बघा. ओके, याला काय म्हटलं जातं, सुपर सॅच्युरेटेड सोल्युशन म्हटलं जातं. सच सोल्युशन्स आर अनस्टेबल, असं सोल्युशन अनस्टेबल असते. अँड द प्रेसिपिटेशन ऑकर्स बाय ॲडिशन ऑफ ए टायनी क्रिस्टल ऑफ ए सोल्यूट अँड द सुपर सॅच्युरेटेड सोल्युशन इट चेंजेस टू ए सॅच्युरेटेड सोल्युशन. जर आपण एक छोटा सीड क्रिस्टल जर तिथं ॲड केला इथं, तर तिथं प्रोसेस काय होते, तो जो सीड क्रिस्टल आहे त्याच्या भोवती पुन्हा एकदा जे क्रिस्टलचे जे पार्टिकल जे सॉल्वंटमध्ये गेलेले ते पुन्हा रिटर्न येतात. आले, ॲरोज दाखवलेले बघा. आणि तिथं काय होतं, प्रेसिपिटेशन होते. हे काय प्रेसिपिटेशन म्हणून खाली बघा पुन्हा एकदा काय आलं इथं, सोल्यूट आला बघा. ठीक आहे. म्हणजे जे सुपर सॅच्युरेटेड असणार आहे ते काय असतं, अनस्टेबल असतं. त्याच्यामध्ये आपण सीड क्रिस्टलची जर ॲडिशन केली तर तिथे काय होतं, प्रेसिपिटेट फॉर्मेशन होतं. क्लिअर आहे. ओके, म्हणजे कुठलंही जर आपण सोल्यूट घेतला आणि सॉल्वंट घेतला तर त्याच्यामध्ये काय होणार आहे, काही ठराविक अमाऊंटपर्यंतच आपण त्याच्यामध्ये काय करू, ॲड करूया, ॲड करू शकतो सोल्यूट. कुठपर्यंत, की जोपर्यंत त्याची कॅपॅसिटी आहे तीच कॅपॅसिटीच आपण इथं स्टडी करतोय. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल हा तुम्ही एक्सपेरिमेंट घरी पण करू शकता. मीठ घ्या आणि ते पाण्यामध्ये टाकत राहा, ते आधी सोल्युबल होईल, त्याच्यानंतर काही वेळानंतर ते सोल्युबल होणार नाही. खालीच जिथं सोल्युबल होणार नाहीये त्याला काय म्हणणार तुम्ही, सॅच्युरेटेड सोल्युशन. ओके, आणि एक्सेस अमाऊंटमध्ये तुम्ही अजून मीठ टाकले त्याच्यात तर त्याला म्हणायचं सुपर सॅच्युरेटेड सोल्युशन. आणि त्याच्यात जर समजा तुम्ही मिठाचा एक खडा त्याच्यात टाकला तर पुन्हा एकदा त्या खड्याची काय होणार आहे, तर ग्रोथ होणार आहे. म्हणजे तिथं काय होणार आहे, तर प्रेसिपिटेशन होणार आहे. ठीक आहे. नेक्स्ट पॉईंट बघूयात, सोल्युबिलिटी. म्हणजे ही जी कॅपॅसिटी जी आहे आता आपण बघितली. ओके, या कॅपॅसिटी ही कशावरती डिपेंड असते, तर त्या सोल्युबिलिटीवरती असते. फॉर एक्झाम्पल आपण जर मीठ घेतलं तर ते काही ठराविक अमाऊंटमध्ये सोल्युबल होणार आहे. ओके, साखर घेतली तर त्याची ठराविक अमाऊंटमध्ये सोल्युबल होणार आहे. ही जी कॅपॅसिटी आहे, ओके, ही डिफरंट असते. ही कशावरती डिपेंड असते, तर सोल्युबिलिटीवरती डिपेंड असते. सिमिलरली आपण तुरटी तुरटी यूज करतो बघा. जर समजा गढूळ पाणी असेल तर त्याच्या भोवती फिरवतो, तर याची पण सोल्युबिलिटी डिफरंट आहे. तुरटी लगेच डिझॉल्व्ह होत नाही, स्लोली डिझॉल्व्ह होते, बिकॉज ऑफ सोल्युबिलिटी, बिकॉज ऑफ इट्स कॅपॅसिटी. ठीक आहे. बघूयात व्हॉट इज मीन बाय सोल्युबिलिटी. द सोल्युबिलिटी ऑफ ए सोल्यूट, इट इज अन अमाऊंट पर युनिट वॉल्यूम, अमाऊंट पर युनिट वॉल्यूम ऑफ सॅच्युरेटेड सोल्युशन ॲट स्पेसिफिक टेम्परेचर. ॲट अ स्पेसिफिक टेम्परेचर, काही ठराविक टेम्परेचरसाठी किती अमाऊंट किती व्हॉल्यूमसाठी डिझॉल्व्ह होतं, याला काय म्हटलं जातं, सोल्युबिलिटी म्हटलं जातं. ओके, द सोल्युबिलिटी ऑफ सोल्युशन, इट इज इट्स मॅक्झिमम कॉन्सन्ट्रेशन अँड इट इज एक्सप्रेस्ड इन द कॉन्सन्ट्रेशन युनिट्स मोल पर लिटर. आणि ही कशी दाखवली जाते, तर मोल पर लिटरमध्ये दिली जाते सोल्युबिलिटी. म्हणजे 1 लिटर जर आपण घेतला, बघा काय म्हणतोय, 1 लिटर जर आपण सॉल्वंट घेतलं तर त्याच्यामध्ये किती सोल्यूट डिझॉल्व्ह होतं, तर किती डिझॉल्व्ह होतं, तर 1 मोल डिझॉल्व्ह होतं. ओके, फॉर एक्झाम्पल NaCl घेतलं, मोलिक्युलर वेट आहे 40. ओके, म्हणजे 40 ग्रॅम 1 लिटर जर आपण पाणी घेतलं तर त्याच्यामध्ये मीठ किती डिझॉल्व्ह होतं, तर 40 ग्रॅम मीठ डिझॉल्व्ह होतं. तेव्हा तिथे काय होणार आहे, सॅच्युरेटेड सोल्युशन होणार. त्याच्यावरती ॲडिशन केली तर ते सुपर सॅच्युरेटेड. त्याच्यामध्ये क्रिस्टलची ॲडिशन केली तर क्रिस्टल ग्रोथ, प्रेसिपिटेशन. असं सिंपल आहे बघा. ठीक आहे. सोल्युबिलिटी डेफिनेशन, इट इज the solubility of a solute is the amount per unit volume of saturated solution at a specific temperature.
आणि युनिट आहे त्याच्यासाठी मोल पर लिटर. Okay, now factors affecting this solubility. There are various factors. These affects the solubility. First factor, it is the nature of solute and solvent. आपला जो सोल्यूट आणि सॉल्व्हंट जे आहे त्याचं नेचर कसं आहे, म्हणजे तो पोलर आहे की नॉन पोलर आहे. ठीक आहे, हे त्याचं नेचर. पोलर म्हणजे त्याच्यामध्ये डायपोल मुवमेंट आहे का, म्हणजे डेल्टा पॉझिटिव्ह डेल्टा निगेटिव्ह असं चार्ज तयार करतो का तो. ओके. नॉन पोलर म्हणजे असं काय पोलरिटी तयार करणार नाही. नेक्स्ट आहे इफेक्ट ऑफ टेम्परेचर. टेम्परेचर जर समजा आपण कमी किंवा जास्त केलं. त्याच्यानंतर इफेक्ट ऑफ प्रेशर. प्रेशर आपण कमी जास्त केलं, तिथेच आपण बघणार आहोत हेनरीज लॉ एक बघणार आहोत प्रेशरमध्ये. ठीक आहे. त्याच्यापैकी फर्स्ट बघूयात आपण नेचर ऑफ सोल्यूट अँड सॉल्वंट. फर्स्ट इफेक्ट आहे बघा, व्यवस्थित समजून घ्या. जनरली द कंपाऊंड्स with similar chemical characters are more readily soluble in each other than those with entirely different chemical character. त्या जो कंपाऊंड आहे त्यांचं केमिकल कॅरेक्टर जर सेम असेल त्या सोल्यूटचं आणि सॉल्व्हंटचं, तर ते एकमेकांमध्ये रेडिली डिझॉल्व्ह होतात किंवा लगेचच सोल्युबल होतात. ओके. कुणाकुणाचं सोल्यूट आणि सॉल्व्हंट या दोघांचं काय केमिकल नेचर किंवा केमिकल बिहेवियर किंवा केमिकल कॅरेक्टर. द सेइंग दॅट like dissolve likes guides to predict the solubility of a solute in a given solvent. Like dissolves like, याच्यावरून आपण हे करू शकतो. लाईक डिझॉल्व लाईक्स नोट डाऊन करून ठेवा, एक महत्वाची टर्म आहे बघा हे. ओके. लाईक डिझॉल्व लाईक नेचरवरती डिपेंड आहे. दस सबस्टन्स हॅव्हिंग सिमिलर इंटरमोलिक्युलर फोर्सेस आर लाईकली टू बी सोल्युबल इन इच अदर. म्हणजे असे सबस्टन्स की ज्यांच्यामध्ये सिमिलर इंटरमोलिक्युलर फोर्सेस असतील, त्यांच्यामधले इंटरमोलिक्युलर फोर्सेस आपण स्टडी केले होते 11th स्टँडर्डमध्ये. हे जर सिमिलर असतील तर ते काय होणार आहेत, एकमेकांमध्ये सोल्युबल असणार आहेत. मग इंटरमोलिक्युलर फोर्सेस आपण बघितलेले आहेत. डायपोल डायपोल इंटरॅक्शन असेल, आयन डायपोल इंटरॅक्शन असेल, डायपोल इंड्युस्ड डायपोल इंटरॅक्शन असेल, हायड्रोजन बॉन्डिंग, लंडन डिस्पर्शन फोर्सेस, हे आपण इंटरॅक्शन बघितलेले आहेत. हे सर्वचे सर्व जे यांचे इंटरॅक्शन आहेत इंटरमोलिक्युलर, हे जर सिमिलर असतील, ठीक आहे, हे जर सिमिलर असतील तर काय होणार आहेत, ते सोल्युबल असणार आहेत. जनरली पोलर सोल्यूट्स डिझॉल्व इन पोलर सॉल्व्हंट. नोट डाऊन करून ठेवा. जर आपला सोल्यूट पोलर असेल तर तो कशामध्ये, तर पोलर सॉल्व्हंटमध्ये सोल्युबल असतो. दिस इज बिकॉज इन दीज सोल्यूट सोल्यूट, बघा कुठले कुठले इंटरॅक्शन आहे, सोल्यूट सोल्यूट, सोल्यूट सॉल्व्हंट अँड सॉल्व्हंट सॉल्व्हंट इंटरॅक्शन, दीज आर सिमिलर. या जे इंटरॅक्शन आहेत त्या काय असतात, सिमिलर असतात यांच्यामध्ये. ठीक आहे, इंटरॅक्शन काय असतात, सिमिलर असतात यांच्यामध्ये. ठीक आहे. आता बघूयात आपण काय काय होतंय. याच्यासाठी आपण एक्झाम्पल पण बघणार आहोत. फॉर एक्झाम्पल इफ वी टेक NaCl. ओके. काय याच्यामध्ये सोल्यूट सोल्यूट, सोल्यूट सॉल्व्हंट आणि सॉल्व्हंट सॉल्व्हंट, इंटरमोलिक्युलर इंटरॅक्शन काय असणार, सिमिलर, तरच तो काय असणार आहे, सोल्युबल असणार आहे, नाहीतर इनसोल्युबल. फॉर एक्झाम्पल NaCl डिझॉल्व्स इन वॉटर. वॉटरमध्ये जर आपण मीठ टाकलं तर ते कसं सोल्युबल होतं, किंवा पाण्यामध्ये मीठ टाकलं तर ते जातं कुठं, पाण्यातच जातं, पण ते दिसत नाहीये. का दिसत नाहीये त्याच आपण बघूयात. म्हणजे ते काय झाले, सोल्युबल झालेले. ओके. द स्ट्रॉंग ion dipole interactions of Na plus and Cl minus ions with water molecule, hydrogen bonding between water molecules and ion-ion attractions between Na plus and Cl minus ions are comparable. म्हणजे यांचं जे इंटरॅक्शन आहे आयन आयन इंटरॅक्शन, हे काय आहे, कम्पॅरेबल आहे किंवा सिमिलर आहे. बघूयात आपण डायरेक्ट एक्झाम्पल बघू. सी दिस इज द NaCl क्रिस्टल. ओके. याच्यामध्ये Na आणि Cl चे काय असणार आहेत, आयन्स असणार आहेत. मग जेव्हा सोल्युबल करणार आहे किंवा डिझॉल्व्ह करणार आहे तेव्हा हे आयन्स काय होतील, सेपरेट. म्हणजे कसे, Na प्लस आणि Cl मायनस. आता Na वरती चार्ज कुठला आहे बघा, तर पॉझिटिव्ह चार्ज आहे, दिसतोय आपल्याला इथं. ओके. आणि हे आहेत बघा वॉटरचे मोलिक्युल्स आहे. ओके. आता वॉटर कसं कंपोजिशन कसं आहे, H2, हे दोन हायड्रोजन आहेत ब्ल्यू कलरचे, आणि रेड कलरचा जो आहे तो आहे ऑक्सिजन H2. आता हायड्रोजन आणि ऑक्सिजन डिफरंट इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी, त्यांच्यामुळे याच्यामध्ये आहे पोलॅरिटी. म्हणजे इथं काय आहे, डायपोल मुवमेंट आहे. मग डायपोल मुवमेंट ऑक्सिजनवरती डेल्टा निगेटिव्ह, हायड्रोजनवरती डेल्टा पॉझिटिव्ह. आता
हे जे वॉटरचे मॉलिक्युल्स आहेत H2O हे स्पेसिफिक अरेंज झालेत बघा Na भोवती. कारण Na वरती चार्ज कुठला आहे पॉझिटिव्ह. त्याच्यामुळं वॉटरमध्ये जिथं निगेटिव्ह चार्ज असणार आहे म्हणजे ऑक्सिजन हे त्याच्याकडे काय होणार आहेत इंटरॅक्ट होणार आहेत आणि अशी अरेंजमेंट होणार आहे. आणि या अरेंजमेंटमुळे काय होणार आहे तिथं तर जे काही Na आयन्स असणार आहेत हे सर्वच्या सर्व Na आयन्स काय होणार आहेत सेपरेट होणार आहेत. म्हणजे असे सेपरेट तुकडे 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 होणार आहेत. ओके. आणि याच्यामुळेच काय होतं तर Na आयन्स काय होणार आहेत आपल्याला दिसणारच नाहीयेत. सीएलच्या बाबतीत काय होतंय बघूयात. सीएल वरती चार्ज कुठला आहे बघा निगेटिव्ह चार्ज. ओके. त्याच्यामुळे वॉटरमध्ये जिथं पॉझिटिव्ह चार्ज आहे ते त्याच्या साईडला आले. झाले का बघा कम्प्लिटली रिव्हर्स इंटरॅक्शन झाली. वॉटरच्या मोलिक्युल्स व्यवस्थित बघून घ्या. ओके. आता याच्यामुळे काय झालं सीएलचे आयन्स पण सेपरेट झाले आणि याच्यामुळं Na प्लस आणि Cl मायनस हे कम्प्लिटली सेपरेट झाले एकमेकांपासून. ओके. त्याच्यामुळे हे काय झाले तिथं सोल्युबल झाले. ओके. हे का झाले सोल्युबल तर H2O मध्ये काय आहे H प्लस ठीक आहे आणि ऑक्सिजन वरती मायनस असा डायपोल मुवमेंट आहे किंवा वॉटर हे काय पोलर सॉल्व्हंट आहे. ओके. आणि NaCl हा पण काय आपला पोलर मॉलिक्यूल किंवा पोलर सोल्यूट आहे. पोलर सोल्यूट पोलर सॉल्व्हंट लाईक डिझॉल्व लाईक हा इथं कन्सेप्ट आहे. ठीक आहे समजलेला आहे. ओके नेक्स्ट बघूयात नॉन पोलर मध्ये बघूयात ऑर्गॅनिक कंपोनंट्स लाईक कोलेस्ट्रॉल इट डिझॉल्व्स इन नॉन पोलर सॉल्व्हंट लाईक बेन्झिन. हा आहे बघा नॉन पोलर आहे बघा इथं कुठं आहे का बघा पॉझिटिव्ह निगेटिव्ह चार्ज कुठंच नाहीये. ओके. मग हा कुठं डिझॉल्व्ह होतो तर बेन्झिन. बेन्झिनचं स्ट्रक्चर आपल्याला माहित आहे हा असा असतो ना बेन्झिन. ओके. याच्यामध्ये पण कुठं काही चार्ज वगैरे दिसतोय का तुम्हाला नाही दिसणार चार्ज. बरोबर आहे. म्हणजेच काय असणार आहे हा नॉन पोलर. नॉन पोलर डिझॉल्व्स इन नॉन पोलर एकदम इझी कन्सेप्ट आहे बघा. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट बघूयात शुगर डिझॉल्व्स इन वॉटर. ओके हा आहे बघा शुगरचा मॉलिक्यूल दिसतोय. शुगरच्या मॉलिक्यूल मध्ये पण काय होतंय बघून घ्या. शुगरच्या मॉलिक्यूल मध्ये पण हा पोलर आहे का नॉन पोलर आहे नॉन पोलर. बघूयात आपण द डिझोल्युशन ऑफ शुगर इन वॉटर. बघा शुगर नॉन पोलर वाटतं. बघूयात आपण शुगर मॉलिक्यूल इन वॉटर इट इज सोल्युबल. The dissolution of sugar in water is due to the intramolecular hydrogen bonding between sugar and water. आता याच्यामध्ये काय होतं तर इंट्रामोलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग होतं. ठीक आहे. मग हायड्रोजन बॉन्डिंग कुठलं तर इथं बघा हे OH दिसत आहेत का किती आहेत बघा बरं OH भरपूर आहेत. यांच्यामध्ये काय होतं हे जे हायड्रोजन आणि वॉटरमध्ये पण आपण बघितलेलं आहे की तिथं पण काय तर हायड्रोजन बॉन्डिंग आहे दोघांमध्ये हायड्रोजन बॉन्डिंग होतं. आणि आपल्याला माहिती आहे सिमिलर जर इंटरॅक्शन असेल इंटरमोलिक्युलर तर तो काय होणार आहे सोल्युबल होणार आहे. मग सिमिलर असल्यामुळे काय होतं शुगरचा जो मोलिक्युल आहे तो वॉटरमध्ये काय होतं सोल्युबल होतं. एकदम इझी कन्सेप्ट आहे. ठीक आहे. सिमिलर इंटरॅक्शन देन इट इज सोल्युबल म्हणजेच काय कन्सेप्ट लाईक डिझॉल्व लाईक. कुठले कुठले इंटरॅक्शन सोल्यूट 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 सॉल्व्हंट आणि सॉल्व्हंट सॉल्व्हंट या इंटरॅक्शन सिमिलर असतील तर तो सोल्यूट आणि सॉल्व्हंट हे काय असणार आहेत सोल्युबल असणार आहेत. ठीक आहे. ओके इथं आपण थांबूयात. थँक्यू व्हेरी मच.